धरला हो आंबो तो आंबो धरला मधलं का आपला कोपरा पहिली शेती करायची मागचे झाडाचे वर पडून नमस्कार मंडळी, आम्ही आमच्या एका रानात आलोय. आम्ही फार वर्षापूर्वी इथे शेती करायचो, भात शेती. या एरियाला चांबार पाडला म्हणतात. चला बघूया. हाय वाट हा चल चल बरोबर केले मी. मंडळी आम्ही हा डोंगर पार करून वरती तिकडे आम्ही सडा असतो, म्हणजे प्लेन जी जागा होते नंतर अशी त्याला सडा बोलतात. की आम्ही आई वगैरे लाकडाचे भारे आणण्यासाठी तिकडे हा डोंगर पार करून आम्ही सड्यावर जायचो. किती वर्षानंतर आलो मानू. हो की तो होच ना हा दोन्ही. मंडळी आम्ही इथे भात पिकल्यानंतर भात कापणी असते त्या आमची पैज म्हणा किंवा आम्ही भावंडांमध्ये आम्ही कोयत्या घेऊन धार काढलेल्या कोयत्या कमी वेळेमध्ये आम्ही पटापट भात कापून ते सुकत घालत होतो. काहीतरी केलं पाहिजे बाबा नो. आता जर ह्याच्यात काय करायचं असेल तर आपल्याला वाट कुठून नाही. क्षेत्र बंद केलं ह्या लोकांनी, वाट बंद केली. पण ते कोपऱ्यात होते ना ते. वाट आहे हा मधला आहे. तेच सांगणार होता आता मी. मधला आहे कुठला तो? हा ना हा पप्पी लक्षात घे. तुला दाखवून ठेवतो, अर्धी दादा येईल तेव्हा येईल तो बघ. हा एक कातळ आहे ना त्या बाजूला एक्झॅक्टली खालून सुरुवात झाली. हा एक हा आहे दुसरा आणि हे दोन सोडून त्याच्या बाजूचा मोठा जो दिसतो ना. आणि बाळू तिकडे आहे ना, तिकडे तो हा ते आहेत ना दोन. एवढंच होतं. मी तुम्हाला किती वर्ष आले आता येतोय करतो. पिकलाय आपली वरची जमीन वगैरे सागवान वगैरे ते कुठे तिकडे वरची डोंगरात मध्ये ते नाही पिकलाय गोपी वरती. म्हणजे हा एरिया जो आहे मधला ह्याला सुळाचा डोंगर म्हणून आम्ही म्हणायचो. आजही सुळाचा डोंगर म्हणून म्हटलं होतं. मग तो सडा येतो. सडा सोडल्यानंतर काही अशी सपाट जमीन गेल्यानंतर दुसरा गाव लागतो दारोम. तिथे आज मी एका लग्नाला जाऊन आलो तर ते दारोम गाव आमची बॉर्डर आहे. इकडे दारोम, डोंगराच्या मागे शिरवली गाव येतो. आमच्या एक्झॅक्टली इकडून जो रोड येतो हायवेवरून त्या साईडला कासारडे म्हणून गाव लागतो किंवा तरळे पण लागतो असे, किंवा नदीच्या त्या टोकाला दक्षिणेला असलदे गाव लागतो. असलदे, कोळशी असे सर्व गावाने घेरलंय आम्हाला ओझरम गावाला. म्हणजे सुरुवात जर केली इकडे दारोम, तळेरे, दारोम, कासारडे, शिरवली, कोळशी, असलदे. रस्ता आहे रस्ता आता उन्हाळा आहे ना म्हणून कुठून नाही. हे डुकरांनी केलं. हा ते डुकर असे करतात. हे काम बोणे पासून असं आठवडा घेत पर्यंत पाणी घातलं चांगलं झालं असतं. आणणार कोण पाणी काय? आमचे जे भावकी मधले आहेत त्यांची ही जागा, म्हणजे त्यांचे हे वाफे कोपरे होते, त्यांच्यामध्ये त्यांनी काजू लावलेले आहेत.
तर पाण्याची तर सोय नाही आहे इथपर्यंत वरती. पावसाळा आला की पाणी लागते त्यांना. धरतील वाटतं पुढच्या वर्षी. आपला कोपरा हे बघ, हे आपले इथपासून हे बांधाय ना, हे सगळे आपले आहेत या कोपऱ्यात एकदम लास्ट. हे संत हे मी नाही घातलं. इथेच मासे चढायचे ते. हा कोणापैकी कोपरा तो? रामदास आपले रामदास राणे भाऊदाजी. आणि हे आपले इथे मेरा होते ना. इथे हे बारका आपण मेरा बनवून इथे एक छोटा कोपरा केला होता आणि तो एक मधला आणि नंतरचा एक, म्हणजे असे 3 लागोपाठ आपले हे वाफे किंवा कोपरे म्हणू शकतो. मंडळी, ज्यावेळी आम्ही ह्या कोपऱ्यांमध्ये आमच्या वाफ्यांमध्ये भात शेती करायचो त्यावेळी हा जो ओहळ आहे बघा, हा ओहळ आम्ही व्हाळ बोलतो, आमच्याकडे ह्याला व्हाळ बोलतात. ओहळ आहे ना, हा इथून डोंगरातून इथून तो वरती डोंगर दिसतोय तिकडून तो पावसाळ्यात असं पाणी चालू होते. आपल्याला जे मुंबई गोवा रोडवरून येताना किंवा कुठे दुसरीकडे असे जे धबधबे असे दिसतात डोंगरातून, तो एक धबधबा प्रकारचा धबधबाच असतो. त्या हिशोबानेच तो ओहळ तयार होतो. आणि हा ओहळ जो आहे इथून असा खूप पावसात खूप प्रमाणात पाणी वाहते इथून. तर त्यावेळी जे पाणी इथून जायचं ते हा ओहळ जो आहे हा व्हाळ तो डायरेक्ट जाऊन नदीला आमच्या तिकडे खालती भेटतो. ही आमची नदी आहे. आम्ही जर नदीवर पण ह्या सीझनला जर गेलो कदाचित तर तोही व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. तर त्या नदीतले मासे जे चढणीचे मासे असतात, ज्यावेळी जूनला पाऊस सुरुवातीला पडतो त्यावेळी ह्या ओहळमधून ह्या व्हाळातून पाणी जेव्हा जात नदीतले जे मासे असतात वरती येतात आणि तेच मग मासे भात शेतीच्या या कोपऱ्यांमध्ये येत असतात. आणि हा डोंगराळ भाग झाला. आमच्या जो सपाट भाग आहे आमच्या घराच्या समोरचा, तिथे तर असे मोठमोठे मासे यायचे. किंवा आमचे बाबा पावसाच्या सीझनमध्ये व्हाळ किंवा ओहळमध्ये किंवा नदीमध्ये नदीपात्रात फिरवायला जायचे. म्हणजे जी गरी असते त्या गरीने असे पकडले जायचे. त्या बाबांना आमच्या पर्टिक्युलर वाल्याची पाती असा जो मासा आहे तुकाच बाबा आमचे घेऊन यायचे. तर ही एक आठवण आहे मंडळी. ह्या ओहळांचं नंतर कालांतराने ह्या ओहळांमधून डोंगर भागातून काही झरे निर्माण होतात. ते असे बरेच महिने गणपती सीझन गेल्यानंतर पण चालू असतात काही काळ. किंवा इथून आपल्या भात शेतीमधून पण हे जे खडक आहे हे कातळ बोलतो आपण, कातळ किंवा खडक, या खडकांमधून पण कुठून असे झरे निर्माण होतात. तर असा हा आमचा डोंगराळ भाग, घराच्या मागचा भाग चांभार पाटला. नमस्कार मंडळी, कोकणी मालवणी सुगरण या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी फणस कापूक घेतलं, भरके फणस. फणसामध्ये 2 प्रकार असतात, बरका आणि कापा. त्यातला बरका फणस आहे. फणस हे बघा तो पिकलेला. आता जो उभं चिरायचो, सुरी घेतलेली आहे धारदार. बाबा बोटांचा तेल आधीच लावतो. हे बघा तो फांदाळ जात होते, फांदाळचं लागतं. हा पाव आला त्याच्यामधला. हा बघा मंडळी बघू शकता. हा बघा याला बरका फणस बोलतात. पाव अर्धो पाव किलो उद्या येतो रवलेलो पाव निघालो. टाकली होती ना मंडळी. आता तर आम्ही हे घरी खाणार नाहीये, त्याचं साठ घालणार. साठ टोपांची टोप
टोप कशाला बारक्या नारळाला. मग मी टोप दे बाबूकडे. टोप पाहिजे टोप द्या माणसाच्या मोठ्या ठेवायला टोप वरचा ठेवायचा मधला घेऊ नको यार. तो मधला दे नंतर बघ. नाही ना बोला बाबू जेवण येईल मम्मी द्यायचे मोठ्या मोठे हे घे हे घे या परी ते विंदा हा असं लांबून टाक लांबून आणि पाया पडा नमस्कार कर. पुण्यात बसून दिवस ते काय नाही करणार अरे वा मस्त काम करते बाबू. जास्त जा. घरे काढल्यानंतर बाबा आता ते चाळणी घेऊन टोपामध्ये ते घरे असे चाळतायत रस काढण्यासाठी. रस काढतायत त्याचा. आता टोपामध्ये रस पडला असेल तो पण पाहू. भावाने दाखवा किती झाला. हा बघा अच्छा हां एक दोन होतली साठा वाटतं. हो पोटा धुवून सुकत टाकले काय. ह्या बघा इकडे गोट्या सुकत घातल्या पाण्याने धुवून सुकत घातल्या. हॅलो. अरे वा छोटू हॅलो करतोय. गाडीमध्ये खेळतायत दोघे. अरे गरम होत नाही तुमका. नाही मजा करा मजा करा. साखर घ्या आई साखर. आता त्याच्यामध्ये साखर टाकणार थोडी. साखर टाकून त्याला मिसळून थोडी त्याच्यामध्ये बस झाली. जास्त कडू टाकलं ना ते वितळणार ते पटकन. ऊन लागले की आमची इकडे आजी आहे ती काहीतरी सांगते आंब्याचा साठ आणि फणसाच्या साठाचा जो फरक असतो. काय म्हणतो आंब्याच्या रसात काय. अच्छा कड काढायचो आंब्याच्या रसाचो काढायचो. हा आणि याचं फणसाच्या रसाचो नाही काढून नाही काढत. अच्छा ते डायरेक्ट साखर टाकायची. आमच्या आजीने माहिती दिलेली आहे. ह्या फणसाच्या रसामध्ये कड काढल्याशिवाय साखर टाकून डायरेक्ट तुम्ही साठ घालू शकता. आणि आंब्याचा जो रस असतो त्याला कड काढून साखर टाकून ते साठ घालू शकता. आता बाबांनी थोडं मिश्रण केलंय साखर टाकून. तेल कोण लावणार तेल लावूया आपणच. आता आई आमची खोबरेल तेल ताटात लावता. खोबरेल तेल लावायचं मंडळी. एकदम पातळ करा भावनो. परी बघितलंस तुला बोललो होतो ना गावाकडे बाबा साठा घालतात. ती पहिलीवाली घालून झाली ती पाठवली मुंबईत. आता ही ह्या 2 फणसांची. गरा थोडा पातळ होता. एकदम पातळ करा.
ते बरं वाटतं तुला, कसं जायचं? ठेवशी तिथे चिरा जवळ नको. आणल्या टिपा आणल्या ना बघ पर्यंत. वा तिकडे होतं एवढं. हे घे कागद घे. खाली कापणार नाही आता थोडं. एक नंबर लागला इथे आता साठ सुकवण्यासाठी. दुसरं तिकडे तयार होत आहे. दुसरं ऑलमोस्ट तयार आहे. आई करता हे बघा. जरा खाऊन तरी व्हायचा. गोड झाला काय? गोड झालाय. गोड आधीच गरा गोड आहे पण त्याच्यामध्ये साखर पण टाकली. साठी तुम्ही जेव्हा पाऊस पडतो त्यावेळी पावसामध्ये थोडं थंड वातावरण जेव्हा असतं पावसात तेव्हा ती खायला मजा येतात. दुसरं पण साठ ठेवलं आहे तिकडे आता. अशा प्रकारे बाबांचं आमचं काम झालेलं. आणि हे 3 नंबर जो काय माल उरला थोडा आई आमच्या आता ते का सरळ करते. म्हणजे ताटाला पहिलं खोबऱ्याचं तेल लावायचं. हा थोडा फणसाचा रस थोडा घट्ट असतो आंब्याच्या रसापेक्षा किंवा गऱ्यांवर अवलंबून असतो. गरा पातळ होता पण रस घट्ट आहे. पातळ गेलं होते पातळ सगळं. अशा प्रकारे तिसरंही साठ रेडी झालेलं आहे. ते सुकवण्यासाठी बघा आता ठेवलं आईने. 1 2 3 अशी ही फणसाची साठ सुकवण्यासाठी ठेवलेली आहेत. पाहू शकता तुम्ही. ही एक मजाच वेगळी असते. या वेळेला रायवळ आंबा खूप उत्पन्न कमी आहे त्याच्यामुळे आंब्याचं साठ मुश्किलने आता कुठे बनवायला भेटलं तर बघू. मंडळी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचं एक जंगल चांभार पाटलं तुम्हाला भात शेती ते तुम्हाला दाखवलं मी. आणि फणसाची ही साठे तुम्हाला हे सर्व कसं वाटलं कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय. हे बघा आताच आम्ही साठं घालून झाल्यानंतर काकाने अजून 2 एक फणस आणि एक गरिबाची पेटी असे ते म्हणतायत. 1 डझन ना. नाही ना आंबे नाही त्याच्यात. यावर्षी भरपूर लोकांना आंबे दिले फ्री मध्ये. आंबे नाही ते फसवतं आमका. आंबे झाले खाऊन त्याचे.